अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। कोकणसात लाईव्हचा स्मार्ट लीडर पुरस्कार मिळाल्याबद्दल मनसे तालुकाध्यक्ष संतोष मयेकरांचं दाभोळे गावात खास कौतुक करण्यात आलं। गावचा व्यक्ती तालुका पातळीवरती राहून लोकांचे प्रश्न सोडवतो हे आमच्यासाठी अभिमानास्पद आहे, त्यामुळे समाधान वाटतं असं मत यावेळी दाभोळे सरपंच श्रीकृष्ण अनभवणे यांनी व्यक्त केलं। यावेळी सरपंच, पोलीस पाटील, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। आभार मानतो। त्यांनी मला देवगड तालुक्याची ही जबाबदारी दिली आणि मी पूर्णपणे त्यात यशस्वीपणे केलं आहे। पण हा जो पुरस्कार दिला गेला आहे त्यात माझं जास्त स्नेहाचा वाटा माझे मनसेचे नेते श्री सावंत साहेब, आमचे पक्ष निरीक्षक संदीप दळवी साहेब, तसेच गजानन राणे साहेब यांचा पण वाटा आहे। त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला राजसाहेबांच्या मागे की बाबा हा मुलगा काम करू शकतो। 1.5-2 वर्ष माझं काम चालूच आहे आणि यापुढे पण काम चालूच आहे। तसेच माझ्या गावातले पण काही प्रश्न असतात, आमचे सरपंच साहेब, पोलीस ताई, पाटील ताई साहेब यांच्याकडे पण मी सतत तगादा लावत असतो। त्यामुळे माझं काम चालू आहे आणि कोकण सातचे मी खरंच आभार मानतो की त्यांनी मला याच्यासाठी निवड केली। धन्यवाद। आमच्या गावचे संतोष मयेकर हे आमच्या गावचे असल्यामुळे आम्हाला ते कुठल्याही पक्षाचे जरी असले तरी आम्हाला एक अभिमान आहे की आमचा एक व्यक्ती तालुका लेवलला काम करून लोकांचे प्रश्न सोडवतोय, तर याच्यामध्ये आम्हाला एक समाधान वाटतं। त्याच्याबद्दल संतोष मयेकर जे आहेत ते पूर्वी मुंबईला होते आणि मुंबईवरून गावच्या ठिकाणी येऊन गावच्या लोकांशी नाळ जुळवणं इतकं सोपं नसतं आणि त्यांनी संपूर्ण देवगड तालुक्यात आपलं पदभार स्वीकारताना मनसे तालुकाध्यक्ष म्हणून जे त्याने कामकाज सामाजिक पद्धतीचं जे कामकाज केलं ते निश्चितच वाखाणण्याजोगं आहे। त्यामुळेच हा पुरस्कार त्यांना तुमच्याकडून मिळालेला आहे असं आम्हाला वाटतं, कारण आमच्या गावातील कार्य देखील त्यांचं जर बघितलं तर ते कुठल्या जाती धर्माच्या याच्यात अडकलेले नाही आहेत। सगळ्या लोकांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात। गावातले अनेक प्रश्न ते हिरिरीने ग्रामपंचायत असून दे, तालुका स्तरावर असून दे, अगदी शासन स्तरावर असून दे चांगल्या पद्धतीने मांडत असतात आणि लोकांना न्याय मिळवून देण्याच्या साठी ते सतत धडपडत असतात। आणि मुंबईत राहिलेली व्यक्ती गावाशी अशा पद्धतीने जुळवून घेते आणि पुरस्कार त्यांना मिळतो हे निश्चितच आम्हाला सर्वांनाच गावकऱ्यांना अभिमानाची गोष्ट आहे। आणि मनापासून तुम्हाला कोकणसात लाईव्हवाल्यांना त्याचबरोबर जी तुम्ही निवड केलेली योग्य निवड आहे असं आम्हाला या ठिकाणी सांगावंसं वाटतं आणि निश्चितपणाने त्यांना पुढे सुद्धा असेच मोठे पुरस्कार मिळतील अशी मी आशा या ठिकाणी गावकरी मंडळाच्या वतीने व्यक्त करतो। आज आमच्या गावचे सुपुत्र संतोष मयेकर यांना जो काय आज कोकण लाईव्हच्या माध्यमातून आज स्मार्ट लीडर हा जो काय पुरस्कार आपण बहाल केलेला आहे याबद्दल आम्हाला अतिशय आनंद होत आहे। आज संतोषचा आज सन्मान नसून गावाचा सन्मान आहे, याबद्दल आम्ही आधी कोकण लाईव्हचे आम्ही आभार मानतो। आणि आज ही व्यक्ती सतत गावात तळमळत असते काम करण्याचे, तालुका लेवलला, जिल्हा लेवलला सुद्धा त्यांचे संपर्क असतात आणि हे त्यांच्या आम्ही संभाषणातून वेळोवेळी ऐकलेलं आहे। आणि अशा व्यक्तीचा हा जो सन्मान झालेला आहे याबद्दल आम्ही तुमचे पुनश्च मनपूर्वक आभार मानतो कोकण लाईव्हचे आणि त्यांना पुढे उत्तरोत्तर अशीच त्यांची प्रगती होऊन त्यांना सन्मान मिळत जावो ही आम्ही प्रार्थना ईश्वरचरणी करतो आणि कोकण लाईव्हचे पुन्हा आपले आभार मानतो। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।